हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि आजचा आपला ब्लॉग असणार आहे इथे कसं वेगवेगळ्या टाईपचं मीठ मिळतं. मला खूप जणांचे मेसेजेस येतात, जे सगळे आपले मीठ लवर्स आहेत, नॉनव्हेज फूड प्रेमी, त्यांचा की इथे कसं मीठ मिळतं आणि आपल्यासारखेच शॉप्स असतात का वगैरे वगैरे. तर त्यासाठी आपला आजचा ब्लॉग असणार आहे. आपण बघू इथे कसं मीठ मिळतं, चिकन मटन कसं मिळतं आणि आपल्यासारखे बुचर्सचे जे आपल्याकडे शॉप्स असतात तसे असतात का. तर याचं उत्तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये मिळेल. चला तर स्टार्ट करूया. आपल्या चॅनलच्या सबस्क्राईब रेड बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. आहे मीठ सेक्शन आणि आपल्याला सगळे वेगवेगळ्या टाईपचे मीठ दिसतात, जे आपले नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी खूप वेळा मला विचारलं की इकडे चिकन मटन कसं मिळतं. तर मी आता टेस्को शॉपमध्ये आहे आणि इथे ऑर्गॅनिक घेते. मी ऑर्गॅनिक चिकन घ्यायला आली आहे. हे आहे होल चिकन आहे हे. त्यानंतर इकडे चिकनचे वेगवेगळे टाईप, चिकन ब्रेस्ट फिलेट्स आणि चिकन थाय फिलेट्स. त्यानंतर इकडे चिकन ड्रमस्टिक्स आणि थाय, असे तीन ऑप्शन्स आहेत. तर हे आहे ऑर्गॅनिक आणि हे बाकीचे सगळे वेगवेगळ्या टाईपचे मीठ आहेत ऑर्गॅनिक. त्यानंतर हा पूर्ण मीठ सेक्शन आहे आणि इकडे जे आपलं नॉर्मल चिकन आहे, ऑर्गॅनिक नाही आहे, तर इथे आहे नॉर्मल चिकन जे मी आधी घ्यायचे, कारण की आधी अवेलेबल नव्हतं ऑर्गॅनिक. आणि ऑर्गॅनिक आत्ताच त्यांनी सुरू केलं आहे नवीन सेक्शन. इथे प्रॉपर एक सेक्शनच आहे ऑर्गॅनिकचा. तर मी ऑर्गॅनिक चिकन नेते आणि हे आहे नॉर्मल चिकन, जे की तुम्हाला पीसेसमध्ये कट करून पण डायरेक्टली मिळतं. डाईस्ड चिकन ब्रेस्ट असं लिहिलेलं आहे, किंवा तुम्ही असं पण घेऊ शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे टाईप्स आहेत, जसं की चिकन थाय, चिकन ब्रेस्ट आणि बरंच काही. आणि होल चिकनसुद्धा आहे, इथे आहे होल चिकन. तर तुम्हाला जे कुठलं हवं आहे ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये पण बरेच वेगवेगळे टाईप आहेत, की इथे आपल्याला वेगळं दिसतं, इथे वेगळ्या ब्रँडचं दिसतं, असे सगळे वेगवेगळ्या टाईपचे सगळे आहेत. आणि हे आहे फ्रेश, जे की फ्रीजमध्ये ठेवलं आहे, आणि फ्रोझनसुद्धा मिळतं, पण हे फ्रेश आहे, जे की त्याची डेट असते मला वाटतं 4-5 दिवसांच्या आसपास. तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि बनवू शकता. इकडे पण आहे, पण मी या सेक्शनमध्ये जात नाही, पोक वगैरे सगळं असतं. आणि इकडे पण बरेच प्रकार आहेत जे रेडीमेड बनवलेले आहेत आणि तुम्ही डायरेक्ट पॅकेट घेऊ शकता. जसं की तुम्ही आता आपण बघूया की रेडीमेड काय आहे. मी रेडीमेड सेक्शनमध्ये बघायला जात नाही, कारण की मला आवडत नाही असं कुठलंही घेतलेलं. ओके, हे प्लांट बेस्ड आहे. तर इथे आपल्याला दिसतं आहे कबाबसारखं टिक्की वगैरे असं वेगवेगळं काय काय केलेलं. तर हे आहे सगळं मागे मीठ सेक्शन, मीठ, फिश आणि पोल्ट्री. फिश सेक्शन मागे आहे, हे फक्त चिकन होतं. आपण फिश सुद्धा बघूया. आता नॉनव्हेज फूडचा व्लॉग सुरू केलाच आहे. तर अंडे पण बघू. हा आहे एग सेक्शन आणि सगळे वेगवेगळ्या टाईपचे अंडे आहेत. तर इथे सुद्धा ऑर्गॅनिक अंडे असतात, त्याचबरोबर बाकीचे पण आहेत नॉर्मल साधे. मी ऑर्गॅनिकच घेते. आणि ओके, एकदा चेक करून घेते, कारण की त्याच्यामध्ये अंडे फुटलेले असतात कधी कधी. हे सगळे व्यवस्थित आहेत. आणि हां, विशेष म्हणजे इथे अंड्यांचा कलर असा असतो, व्हाईट नाही जसं आपल्याकडे व्हाईट मिळतं. आपल्याकडे पण असे मिळायला लागले आता, पण इथे सगळ्या अंड्यांचा कलर असाच असतो. आणि वेगवेगळ्या टाईपचे आहेत हे, फ्री रेंज, विटॅमिन डी रिच वगैरे असं सगळं. त्याचबरोबर इकडे डक वगैरे, डक आणि अजून कुठल्या तरी बर्ड्सचे पण अंडे मिळतात, मी एकदा पाहिले होते. तर आत्ता मला दिसत नाही आहे दाखवायला. ओके, हां इथे लिहिलं आहे, हे आहेत डकचे एग्स. इथे लिहिलं आहे फ्री रेंज डक एग्स. तर लोक डक एग्स पण खातात, असं सगळं आहे. आणि डकच्या एगचा कलर आपण बघूया. व्हाईट आहे हा, जसा आपल्याकडे मिळतो. तर हे सगळं आहे एक सेक्शन. आता आपण फिश सेक्शनकडे जाऊ आणि हा छोटासा व्लॉग करू.
डिश आहेत वेगवेगळ्या टाईपचे. त्यातले मी 4-5 टाईपचे फिश खाते. आपण बघू तिकडे पण फिश सेक्शन आहे आणि इथे मस्त असा क्लीन केलेला छान फिश मिळतो डायरेक्ट. त्याची पण डेट अशीच काहीतरी असते. आता 3 तारखेचा आता आतापर्यंत त्याची डेट आहे. 4-5 दिवसांची डेट असते आणि वेगवेगळ्या टाईपचे फिश आहेत. तर इथे असा डायरेक्ट क्लीन न केलेला डायरेक्ट पण असतो, तुम्ही घरी जाऊन क्लीन करू शकता. तर हा आहे मॅक्रेल म्हणजेच बांगडा. इकडे बांगडा पण मिळतो आणि बाकीचे सगळे आहेत. त्यातला मला सगळ्यात जास्त सीबास आवडतो. ट्राउट ट्राय केलेला आहे. इथे सॅमन आहे. सॅमन खूप हेल्दी असतो आणि सॅमन पण आम्ही ट्राय करतो. सॅमनचे वेगवेगळे टाईप आहे, मोठा, छोटे पीसेस. प्रॉन्स आहेत. प्रॉन्स पण वेगवेगळ्या टाईपचे आहेत. तर अशा प्रकारे सगळे वेगवेगळे टाईप आहेत. त्याचबरोबर इथे रेडी फिश सुद्धा आहे आणि इथले मोस्टली लोक रेडीच पॅकेट्स नेतात, जे सगळं असं कोट करून वगैरे बनवलेलं असतं. तुम्हाला फक्त ते मायक्रोवेव्ह किंवा OTG गरम करायचं असतं. तर असे रेडी पॅकेट्स पण मिळतात जे मी पण खाते. पण मी हे नाही खात, वेगळ्या ब्रँडचे खाते. तुम्ही एका ब्लॉगमध्ये बघालच. तर मी नॉनव्हेजची खूप जास्त फॅन नाही आहे, थोडंफारच खाते, त्यामुळे मला खूप पण माहिती नाही आहे. तर इथे मॅक्रेल आहे, बांगडा आहे असा डायरेक्ट रेडी, ज्याच्यावर फक्त त्यांनी काहीतरी सीझनिंग केलेलं असतं थोडंसं. आपल्यासारखं स्पायसी छान लागत नाही, त्यामुळे आपल्याला खूप बोर होतं. जोपर्यंत सवय लागते इथल्या टेस्टची तोपर्यंत तर खूप जास्त बोर होतं. स्पेशली इकडे आल्या पण नंतर हळूहळू सवय होते आपण जसं बाहेरचं खायला लागतो, त्यामुळे आता बरं वाटतं. पण आधी खूप जास्त डेंजर लागायचं, एकदम फिक्क आणि बकवास लागायचं. याच्यावरून एक गंमत माझ्या फ्रेंडनी सांगितलेलं की तिचा फ्रेंड डायरेक्ट बरोबर चिली, आपल्या चिली फ्लेक्सचं जे बॉटल असते ते घेऊन जायचा आणि जेवणात टाकून रेस्टॉरंटमध्ये खायचा. खूप फनी आहे कारण की त्या लोकांना किती शॉक लागेल की काय चाललं आहे. इथे लेमन गार्लिक चे किंग प्रॉन्स आहेत असे मस्त रेडी. त्यामुळे असे पण तुम्ही डायरेक्ट त्याला सगळं सीझन आणि रेडी केलेले पण तुम्ही घरी नेऊ शकता आणि मायक्रोवेवमध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता. म्हणजे बनवत बसायचे कष्ट नाही, किंवा डायरेक्ट रेडी पण असं जे फक्त गरम करायचं. असे बरेच वेगवेगळे प्रकार आहेत. बऱ्यापैकी आपला मीठ सेक्शन बघून झाला आहे. चला तर मग शॉपिंग कंटिन्यू करते. इथे आहे माझी ट्रॉली. ओके, तर मी इथे कसं पे करते. खूपच मस्त आहे हा ऑप्शन, मला खूप आवडतो. आपला आपण सगळं स्कॅन करायचं. इथे तुम्हाला माझी ट्रॉली दिसेल, त्याच्या खाली मी माझ्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत जी सगळी शॉपिंग केली आहे ती. तर ओ माय गॉड, हा ब्रेडचा पॅकेट फाटला आहे, ठेवायला लागेल परत. ओके, तर मी हा चेंज करते. फक्त एकदा स्कॅन करून दाखवते आणि मी परत रिमूव्ह करेल हा माझ्या लिस्टमधून. तर हे जे मशीन आहे आणि डायरेक्ट मी इथे सगळे वस्तू घेता घेता स्कॅन करते आणि तिकडे जाऊन फक्त पटकन पे करायचं. म्हणजे स्कॅन करत बसायला नको, तर असं स्कॅन करायचं. ओके, इथे ॲड झाला 50-50 वाला ब्रेड. तर हे सगळी माझी लिस्ट आहे आणि इथे माझी टोटल झाली आहे. तर तिकडे जाऊन डायरेक्ट मशीनला स्कॅन करायचं आणि पे करायचं. म्हणजे हे सगळं स्कॅन करत बसायचं, टेन्शन वाचतं. तर ही सिस्टीम मला खूप आवडते आणि मी वापरते. बरेचसे लोक वापरतात पण सगळेच वापरत नाहीत. तुम्ही तिकडे काउंटरला नेऊन सगळ्या वस्तू देऊ शकता. प्रत्येकाला बारकोड असतो, ह्या फ्रूटला पण आहे बघा ॲव्होकाडो. तर हे बारकोड स्कॅन करून मग नंतर बिल येतं, प्रत्येक गोष्ट तिकडे स्कॅन होते आणि वेळ जातो, त्यामुळे मला हे आवडतं. आता मी हे रिमूव्ह करते. ओके, तर ते म्हणतात परत एकदा स्कॅन करा ठेवायचं असेल तर. आता मी स्कॅन करणार. वुड यू लाईक टू रिमूव्ह दिस आयटम फ्रॉम युअर ट्रॉली? तर येस म्हणते मी. आणि बस आता माझ्या लिस्टमधून मायनस झालं आणि मी काढून ठेवेल. तर इतकी मस्त फॅन्टॅस्टिक सिस्टीम आहे पे करण्यासाठीची.